हॅलो फ्रेंड्स, आज आपल्याला बटर चकली बनवायची आहे। त्याच्यासाठी बटर, 2 वाट्या तांदळाचं पीठ, उडदाची डाळ। आधी आपल्याला उडदाची डाळ अर्धी वाटी घेतलेली आहे। ती अर्धी वाटी आपल्याला चांगली उडदाची डाळ भाजून घ्यायची आहे। ज्या आपले चकली कुरकुरीत होतात। तर आपल्याला असलं लालसर आपली डाळ चांगलं लालसर भाजलेली आहे। आता आपण ह्याला गॅस बंद करून थंड झाल्यावर मिक्सर मधून काढून घ्यायचं आहे। आता आपल्याला ह्या वाटीनंच आपल्याला 3 वाटी पाणी घालायचं आहे। आपल्याला थोडीशी काळी तीळ, तुमच्याजवळ नसलं तर पांढरी तीळ पण घालू शकता। बटर घालायचं आहे 2 चमचे, चवीनुसार मीठ, एक चमचा लाल तिखट तुमच्या चवीनुसार घाला। तर आपल्याला चांगलं बटर इगरून घ्यायचं आहे, पाणी उकळू द्यायचं आहे। आपलं पाणी उकळत आहे। आता आपण ह्याच्यामध्ये पीठ घालून घेऊ। आपल्याला असं पीठ घालत बेलण्याच्या सहाय्याने आपल्याला असं फिरवून घ्यायचं आहे। तर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे। तर आपल्याला असं चांगलं कालवून घ्यायचं आहे। तर आपल्याला हे पीठ काढून घ्यायचं आहे असं भांड्यामध्ये। तर आपल्याला असं चांगलं मळून घ्यायचं आहे। थोडं पाण्याचा हात लावून सनी आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे। बघा आपलं पीठ मळलेलं आहे। तर आपल्याला थोडंसं बटर लावून चांगलं असं पीठ एकजीव करून घ्यायचं आहे। तर आपल्याला हे पीठ ठेवायचं नाही, लगेच आपण तळून घेऊ। आता आपल्याला तेल तापवायला ठेवायचं आहे। तर आपण काठी शेवच्या भांड्यामध्ये आपल्याला हे असं पीठ भरून घ्यायचं आहे। तर आपल्याला असं तेल गरम होजोकना आपल्याला अशी चकली घालून घ्यायची आहे। बघा आपलं पीठ पण किती मस्त शिजलेलं आहे। आपली चकली तुटत पण नाही। आता आपलं तेल तापलेलं आहे। तर आपल्याला ह्याच्यामध्ये एक एक काठी शेव घालून घ्यायचं आहे। बघा असं आपलं एक साइडनं तळलेलं आहे। आता आपण ह्याला पलटून घेऊ। चांगलं लालसर तळून घ्यायचं आहे आपल्याला। बघा आपले काठी शेव मस्त लाल तळलेले आहेत। आता आपण काढून घेऊया। बघा आपली बटर चकली किती मस्त झालेली आहे। चवीला पण खूप मस्त झालेली आहे।
किती कुरकुरीत झालेली आहे बघू शकता। तुम्ही पण ट्राय करा। रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राइब करा।